आता वडाची पुन्हा हे कशा दर कशा हा बारीक 50 तर ही कशी आता 70 गिरायक हा फाल्यापेक्षा जास्त असले पण याचा गिरायक येता वर्षाच्या हय पण वर्षाच्या परत सवय हा ते पण बघा आमे कमी हा पण राहिले मानकुरात नात ओके म्हणजे फाल्यावरचे गिरायक मग पहिलंच काढलं लोकांनी ना काढलं आणि झोपवलं आणि असलेला तो पावसानं झडलं चढवून गावलं पाऊस भरपूर पडलं त्यासाठी तो म्हणजे आता दिवसाच्या बाजारात आमे कमी आहात आम्ही कमी भायला आम्ही सगळं हां लोकल गावठी काय का गावठी काय नाही आधी ऑर्डर असतात ते कशी गेली दिसते ते म्हणूनच 100 रुपये आणि 150 रुपये गावठी फाल्या हे असतले गिरायक